राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी काही दिवसांपूर्वी एका शिक्षण संस्थेच्या कार्यक्रमात बोलताना ब्राह्मण समाजाबद्दल वक्तव्य केले होते. या वक्तव्याच्या विरोधात ब्राह्मण समाज आक्रमक झालाय. आज ब्राह्मण समाजाच्या वतीने छगन भुजबळ यांच्या विरोधात नाशिकमध्ये निषेध सभेचे आयोजन करण्यात आले. ब्राह्मण महासंघाचे अध्यक्ष आनंद दवे, नाशिक ब्राह्मण समाजाचे अध्यक्ष बाळासाहेब पाठक, महंत सुधीरदास महाराज, महंत अनिकेत शास्त्री, पुरोहित संघाचे अध्यक्ष सतीश शुक्ल यांच्या उपस्थितीत ही सभा पार पडली. यावेळी छगन भुजबळ यांचा निषेध करण्यात आला. तसेच छगन भुजबळ यांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचे दहन करून घोषणाबाजी देखील करण्यात आली. आमच्या मुली किंवा आमच्या कोणी पालकांचं शिक्षण केलं का? हा अतिशय दुष्ट माणूस आहे, घाण राजकारण करणारा माणूस आहे. याच्या नीतीमध्ये फरक आहे. मी माननीय मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटणार आहे, त्यांना सांगेल या खात्यात पण भ्रष्टाचार करेल. आणि शिंदे साहेबांवर माझा विश्वास आहे, ते नक्की जरा मंत्रालयातून पडतर पडत. आम्ही यवल्यामध्ये जाऊन फक्त त्यांच्या मतदारसंघात नाही, त्यांच्या कार्यालयावर जाऊन आमच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. माझा उद्रेक त्यांना कळलेला असेल. आज तुम्ही बघितलं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणता उद्रेक चालू आहे. हा उद्रेक ह्या सरकारला आत्ता तरी जागेवर आणेल. माननीय मुख्यमंत्री आणि माननीय उपमुख्यमंत्री दोन्ही भुजबळांचा त्वरित राजीनामा घेतील याविषयी आता आमच्या मनात शंका नाही आहे. जर त्यांनी राजीनामा घेतला नाही आणि भुजबळ जर त्यांच्या वक्तव्यावर ठाम असतील तर आम्हीसुद्धा आमच्या पुढच्या कार्यावर ठाम आहोत. आज आम्ही त्यांना 8 दिवस वेळ दिला सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना वगैरे यांना सरकारी अधिकाऱ्यांना की 8 दिवसाच्या आज तुम्ही कारवाई करावी, सरकारने 8 दिवसात कारवाई करावी. कायदेशीररित्या मंत्रिपदावर राहिलेला माणूस हा अशा पद्धतीने बेताल वक्तव्य करतो, याकरता यांची मंत्रिमंडळातनं हकलपट्टी करावी अशी मागणी आम्ही त्या ठिकाणी करत आहोत. आणि तसा ठराव या ठिकाणी घेतला आहे. कायद्याचं पालन आणि शब्दशः उल्लंघन भुजबळ साहेब करत आहेत. दोन समाजामध्ये तेढ निर्माण व्हावी असा त्यांचा उद्देश दिसतोय मला असं वाटतंय. मंत्री छगन भुजबळ यांनी आपल्या विधानाबद्दल माफी मागावी, मुख्यमंत्र्यांनी त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करावी, जर येत्या 8 ते 10 दिवसात कारवाई न झाल्यास तीव्र स्वरूपात आंदोलन करण्याचा इशारा ब्राह्मण समाजाच्या वतीने देण्यात आला. NCN News नाशिक.